सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह चालू झालं आहे आपलं आणि खूप मस्तपैकी होळी साजरी झाली आहे. तुमच्याकडची धुळवड कधी आहे नक्की मला सांगा. काल आम्ही इकडे मस्त जम्मूमध्ये होळी खेळलो, खूप मस्त वाटलं, लय मजा आली, लय मजा. माझा तो ब्लॉग येणार आहे कोकणची ताई या चॅनलमध्ये, सर्वांनी नक्की पहा आणि कमेंट करा. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं हाय, आम्ही कोकणची माणसं हाय. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती या चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. लवकरात लवकर जॉईन व्हा. नमस्कार सर्वांना. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करत राहा सर्वांनी. तुम्ही लवकरात लवकर कमेंट करत राहा. लाईक 1. हाय प्रथमेश, प्रशांत दादा नमस्कार. जॉईन कसं करायचं? झालात की जॉईन दादा? तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन नाही झालात, सबस्क्राईब नाही केलात का? एक मिनिट, आता बघा कराल. हॅलो प्रशांत दादा, कमेंट करा. हाय ओमकार. अय्यो अय्यो बाबो. हॅपी होली माय ऑल फ्रेंड्स. हॅपी होली माय फ्रेंड्स. कमेंट करो, जल्दी जल्दी कमेंट करा सर्वांनी. अय्य राम. ओमकार म्हणते कोणत्या ब्रिजवर आहात सध्या? मी हा कोणत्या ब्रिजवर आहे काय माहिती बघ. हा मला मी ट्रेन मधून जाताना मला ब्रिज भेटलेला. हा लंडनचं वाटतंय. होय लंडनला गेले मी. लाईक कुठं करू? डबल टॅप करा स्क्रीनला. माझ्या नाकावर डबल टॅप करा मग लाईक होतंय बघा. प्रशांत दादा म्हणतात हाय. प्लीज पटापटा कमेंट करा सर्वांनी, लाईक करत राहा. 10 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. कोकणातली मंडळी आहात तुम्ही का? कमेंट करून नक्की सांगा. मुंबईवरून कोण आहे? सांगलीवरून कोण आहे? साताऱ्यावरून कोण आहे? कुडाळवरून कोण असा? काय राव, कुठून बोलताय तुम्ही कुठून बोलताय? मला सांगा नक्की कमेंट करून. खाली कमेंट बॉक्स आहे तिथं कमेंट करून सांगा की तुम्ही कुठले आहात. मी तुम्हालाच विचारते, नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही काही नको प्रशांत दादा, तुम्ही काही करू नका, फक्त लाईव्ह बघा. आम्ही कोल्हापूरकर. अरे वा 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 वा, कोल्हापूरकर का? पटापटा कमेंट करा. अजून कोण आहे कोल्हापूरचं? आज मला पाहायचंय तुम्ही कोणत्या गावचं सर्वजण. नंदकिशोर दादा म्हणतात हाय. हाय नंदकिशोर दादा, कसे आहात तुम्ही? हाय नकुल.
काय ताई, कसे आहोत? मस्त आहोत नकुल, स्वागत आहे तुझं. तुम्ही कुठल्या गावाचे? कमेंट करून नक्की सांगा मला. कोण कोण कुठल्या गावाचे आहे ते नवीन नवीन असणाऱ्यांनी नक्की सांगा, आणि जे जुने आहेत त्यांनीही सांगा. सबस्क्रायबर तुम्ही कुठल्या गावचं पाहुणं? मी गुजरात पोरबंदर. ओके, नकुल आहे गुजरातवरून. प्रशांत दादा म्हणते मी घरातून. ओके, घरातून कुठून? बाथरूम मधून, टॉयलेट मधून. ओंकार दादा म्हणते घरातून सगळीच असतात, गाव आहे की नाही? ओंकार दादा म्हणते प्रशांत दादा, बहिणीला माहित आहे भाव कुठला आहे ते. प्रशांत दादा आहे साताऱ्याचं पाहुणं आहे. मंडळी तुम्ही कुठले आहात? कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करा लवकरात लवकर, तुम्ही कोणत्या गावचे आहात. नंदकिशोर दादा म्हणते सध्या कुठे आहेस? किती दिवस दिसलीच नाही. दादा तुम्ही लाईव्हलाच येत नाही हल्ली. माझं लाईव्ह रोज असतं. मी जम्मूलाच आहे सध्या. ओमकार म्हणते ऐकी ताई तुझा राग दाखव जरा. काही पण बोलू नको. ओमकार दादा म्हणते आम्ही कोल्हापूरकर. MH09. येस, जय कोल्हापूर. ओके ओके, नंदकिशोर दादा स्वागत आहे. काय आहे आज स्पेशल तुमच्याकडं? आज पुरणपोळ्या कोणाकोणाकडे आहेत नक्की सांगा. आज चौथा दिवस आहे ना? चौथा दिवस वाटतो होळीचा. कोणाकोणाकडे पुरणपोळ्या आहेत नक्की कमेंट करून सांगा मला. राज इन द वेद. हाय राज, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या चॅनलमध्ये. आणि पाहुणं तुम्ही कुठल्या गावचं हे कमेंट करून सांगा मला. नंदकिशोर दादा म्हणते जेवण झालं का? नाही दादा, आता मिस्टर येतील तेव्हा जेवणार. कसे आहात तुम्ही? ओमकार दादा म्हणते घाबरलो ताई. एवढा घाबरला? ओमकार दादा म्हणते आजरा. आजरा गाडी जाते आजरा, आचरा आणि आजरा. नंदकिशोर दादा मी सिंधुदुर्ग, कणकवली सिंधुदुर्ग. येस नंदकिशोर दादा, नंदकिशोर पाहुणं दादा आहे सिंधुदुर्गाचे, कणकवलीतले. वा वा वा. दिवेश म्हणतोय हाय हाय दिवेश, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या चॅनल मध्ये. पटापटा कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी पटापटा. लाईक करा चॅनलला. कुण्या गावाच आलपा करू, कुण्या गावाच आलपा करू, बसलय जो मात मी कुतू कुतू हसतई गालात. संदेश दादा हॅपी होली. जेवलात का ताई विचारते संदेश दादा. नाही हो दादा, नाही जेवलो. तुम्ही जेवलात का? वहिनी बऱ्या आहेत ना? नंदकिशोर दादा म्हणतायत ओळखलंस ना? होय ना, ओळखले की, ओळखले नंदकिशोर दादा. बाजीराव दादा, काय हो बाजीराव दादा? लाईक डन, थँक्यू बाजीराव दादा. हॅपी होली. ओमकार म्हणतोय काय काय की ग, आमच्या घरात असतील पण आता गावी जाईन तेव्हा बघावे लागेल. ओके, कधी जाणार आहेस गावी? प्रशांत दादा म्हणते जेवलीस का? नाही जेवली नाहीये मी, जेवायचंय, जेवायचं. जेवणार जेवणार. काल आम्ही एवढी होळी खेळली ना. माझा तर ब्लॉग येणार आहे कोकणची ताई या चॅनलवरती, नक्की पहा.
लय फुल धमाल केली आणि मी त्या ब्लॉग मध्ये असं काही केलंय ना की तुम्ही हसून हसून पोटात दुखेल तुमच्या. नक्की पहा तो ब्लॉग. असं काही मी त्या होळीमध्ये केलंय. नक्की पहा. कोकणची ताई या चॅनल वरती जाऊन सबस्क्राईब करा आणि नक्की पहा. दिवेश मध्ये टायमर से यूट्यूब चॅनल कसा काय टिमर से यूट्यूब चॅनल कसा बटला म्हणजे नंदकिशोर दादा. बरं आता जेवतो. काय स्पेशल आहे दादा? ओमकार दादा म्हणते बसलय ढोलात न खुदू खुदू हसतय गालात ओ कुण्या गावाच आलपाखरू. आहा. ओ कुण्या गावाच आलपाखरू बसलय जोमात नि खुदू खुदू हसतय डोलात. नंदकिशोर दादा म्हणतायत थिस म्हणत. थिस म्हणत म्हणजे काय? होळी केली ना. होळी केली ना. हा होळी झाली. आतुषोष कुमार काळा जादू. हाय आशुतोष. ओम भट. ओके बघा आमच्याकडे कसं करतात. ओम भट भगनी भागोदरी ओम भट स्वाहा. दीपक को बना दे. सॉरी नाव काय होतं त्याचं. हा रोहित. रोहित को बना दे बंदर और मेरे सामने आ जाए. ओम भट स्वाहा भगनी भागोदरी ओम भट स्वाहा. कसा वाटला माझा काळा जादू. मी हाय कोकणातली. दिव्येश म्हणतोय ताई माझं युट्यूब चॅनल कसं वाटलं. आता नाही बघितलंय. मागे बघितलं असणार ना मी. आता आठवत नाही यार. मी तेव्हा कॉम्प्लिमेंट दिली असेल. घे आतुतोष बोल रहा है स्वाहा. यस. ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा. देखो मेरा ब्लैक जादू कैसे होता है. काला जादू. किसी को भी मैं बंदर बना सकती हूँ. गुरुनाथ दादा म्हणताय जय गुरुबा काका. जय गुरुबा काका. गुरुनाथ दादा कसे आहात तुम्ही. स्वागत आहे तुमचं. प्लीज डबल टॅप. सर्वांनी डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करो. काला जादू ये काली काली आंखें तुरुरु तुरुरु ये गोरे गोरे गाल तुरुरु तुरुरु ये काले काले जुल्फे. ये काले जुल्फे. ये मेरी काली जुल्फे कल खराब हो गई मतलब रंगों के वजह से. भगवान पाटील म्हणताय हाय प्रीतिया कसे आहात. लाईक डन बरं का न बोलता. धन्यवाद भगवान दादा तुम्हीच खरे. कसे आहात. हॅपी होली तुम्हाला सर्वांना. सर्वांना हॅपी होली. प्लीज डबल टॅप करा. गुरुनाथ दादा म्हणते आम्ही ठाण्याचे पाहुणे. येस गुरुनाथ दादा ठाण्याचे पाहुणे. आशुतोष तुम किधर से हो जल्दी बताना मुझे. कौन से गांव से हो. यही मेरा इधर क्वेश्चन है. आप कौन से गांव से हो. पटापटा कमेंट करा. तुम्ही कुठलं गावचं पाहुणं. पटकन आन्सर मी. या महिन्यात जाणार आहे ग. ओके बदली होऊन जाणार का. अरे यार काल आम्ही एवढी खेळलो. एवढी होळी खेळली ना बापरे. योगेश कदम म्हणतायत हाय ताई. नमस्कार ताई. नमस्कार योगेश दादा. स्वागत आहे तुमचं. आणि योगेश दादा तुम्ही कुठल्या गावचं पाहुणं नक्की मला कमेंट करून सांगा. ओमकार दादा म्हणते 20 तारीख. ओके 20 तारीखला जाणार. टाइम आहे अजून थोडंसं. गुरुनाथ दादा म्हणताय जेवण झालं का. नाही हो दादा जेवायचं आहे. अजून पाहिजे भात. योगेश दादा म्हणते ताई तू कुठून बोलत आहेस. योगेश दादा मी सिंधुदुर्ग जिल्ह्याची पाहुणी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणातून आहे मी. कोकणातून आलात का कधी कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात नक्की सांगा मला. मंडळी पटापटा कमेंट करा. सर्वांनी कमेंट करायचे आहेत. तुम्ही कुठल्या गावचे आहात. नवीन जर चॅनलवर आला असाल तर प्लीज नक्की सांगा की तुम्ही कोणत्या गावातून आहात. नक्की सांगा मला. आणि मी कालचा एक ब्लॉग बनवला आहे. त्यामध्ये मी एक अशी गोष्ट केली की मला बघून बघून मला हसायला येते. तुम्हाला पण पाहायची असेल ना तर माझे कोकणची ताई या चॅनलवर जावा. या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. त्या चॅनलची सबस्क्राईब करा. नक्की पहा.
मला तर अजूनही कंट्रोल होत नाहीये, आई शप्पथ. ओमकार दादा हसतोय यार, सच में एवढी धमाल केली ना मी बाई. हिरनी जैसी चाल, तुरुरु तुरुरु. योगेश दादा म्हणते ताई मी पण कणकवलीचा असय. ओ माय गॉड, मालवणी कोकणातले तुम्ही, वा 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 वा. कोकणातला बोल भेटला ना कोण, लय आनंद होता बघा. कणकवलीची असाय काय, लय भारी. मी कुडाळचा, कुडाळ तालुका माझो. खूप स्वागत असत आता तुमचा माझ्या चॅनलवर. आता बसायचं. ओके, पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला जॉईन व्हा. पटापट कमेंट करा, लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. योगेश दादा म्हणते ताई आज मला खूप आनंद झाला आहे की लाईव्ह वरती माझ्या जिल्ह्यातली ताई मला मिळाली. मला पण बरं वाटलं दादा. मी माझे ना, मी एकतर कोकणातला असे आणि मी जेव्हा लाईव्ह घेते ना आणि माका कोणतरी कोकणातला भेटता तेव्हा लय आनंद होता. माका सुद्धा म्हणजे तुमच्यापेक्षा माका जास्त आनंद होता असं वाटतं माका. कारण मी ना रवतय सध्या जम्मूत रवतय. माझा सासर माहेर म्हणजे एकाच कुडाळच असा. पण आता एवढे लांब रवान जेव्हा माका ना, कारण ही कमी माझ्यासाठी कायमचीच रवत्या. कारण मी या साईडला कोणच कोकणातला नाही, म्हणजे लातूर, सांगली, सातारा ह्या ठिकाणातली भरपूर म्हणजे 2-2 माणसं मिळतील, 5-5, 6-6. पण सिंधुदुर्गातला कोणच मिळणार नाही इकडे जम्मूमध्ये. तर माका लयच बरं वाटतं जेव्हा मी लाईव्ह मध्ये माका माणसं भेटतात तेव्हा. थँक्यू दादा लाईव्हला आल्याबद्दल. कुंभार आहे आडनाव कोणाचं? ओमकार कोणाचं कुंभार आहे आडनाव म्हणतोस? माझं का? आता तू माझं आडनाव कशाला सांगतो सगळ्यांना? संजय सूर्यवंशी. हाय संजय दादा, नमस्कार, स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं. हॅपी होली संजय दादा. योगेश दादा म्हणतो ताई लाईक केला असा. हो योगेश दादा, मी कोकणातली माझ्या चॅनलवर ना दादा मी कोकणातले कल्चर म्हणजे लग्न किंवा अजून काय गणपतीतला सगळं दाखवते. म्हणजे मी जेव्हा जाते ना तेव्हा भरपूर सारं म्हणतात ना खजिनो घेऊन येते आणि इथं आम्ही शूट करते आणि व्हिडिओ याच्यावर टाकते. आणि मी सध्या जम्मू असे तर इकडचे पण टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलवर. नक्की तुमका जेव्हा टाइम भेटत ना योगेश दादा तर तेव्हा नक्की बघा. आणि माका पण बरं वाटलं की यार कोकणातली माणसं म्हणजे युट्यूब माझ्याकडे पाठवता कोकणातल्या माणसांका पण. थँक्यू. संजय दादा म्हणतात हॅपी होली. हॅपी होली संजय दादा. जेवलात का? ओंकार म्हणते मला वाटते आज पहिला लाईक माझा असेल. प्रशांत दादांचं असेल वाटतं, कारण त्यांनी कमेंट पहिली केलेली की तू केलेलीस मला माहिती नाही, पण मला दुसरी कमेंट तुझी दिसते. असू दे, तुम्ही आलात ना हे महत्वाचं आहे. लाईक नाही केलात तरी चालेल है ना. पटापटा कमेंट करा मंडळी, पटापटा कमेंट करा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. काटे नहीं कटते ये दिन ये रात मुझे कहनी थी तुमसे बात. प्लीज लाईक करो, सबस्क्राईब करो. मंडळी कमेंट करा, लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची प्रीती या चॅनलला. कोणी बोलत नाही ना तर मला झोप येईल. बोलत राहा. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा यार. कमेंट का करत नाही या तुम्ही? योगेश ताई तुका भालचंद्र महाराजांचे मठ माहिती असतात का? थोडे माझा घर. हो म्हणजे तुम्ही बाजार. होय दादा, माहिती असा माका. मी खूप वेळा गेले भालचंद्र महाराजांच्या मठामध्ये.
म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही करंजाक वगैरे जातो, आमचा करंजा मूळ गाव असा म्हणजे माझा माहेरचा, तर तिकडे मी जेव्हा जातो ना तेव्हा आम्ही भालचंद्र महाराजांच्या मठात नक्की जातो. तर त्या साईडची घरं असतात काय तुमची? मस्त, मग भारीच. मग आता कणकवलीचा एकच किस्सा आठवता जो माझ्यासोबत झालो आहात आणि माका किती हसा घेता यार. सांगू काय सगळ्यांका? तर नक्की सांगा बघा आणि पटापटा सर्वांनी कमेंट करा. तर ना सांगा मला, मी सांगू का कणकवलीतला माझा कॉमेडी हिस्सा माझ्यासोबत झालेला आणि तो मला आयुष्यभर हसवतो. पटापटा कमेंट करा सर्वांनी, लाईक करा चॅनलला. मंडळी लवकरात लवकर कमेंट करा कोकणची प्रीती या चॅनलला. पटापट कमेंट करा सर्वांनी आणि तुम्ही कुठल्या गावचा आहात नक्की कमेंट करून सांगा मला. या तुमचे सर्वांचे मेसेज काय येत नाहीयेत? अशोक दादा म्हणताय जेवण झालं का ताई? अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे. जेवण झालंय पण जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का? यशस्वी म्हणते गो प्रीती, त्या दिवशी मी सांगत होतोय ना तो झाराप तिटो ते का बोक्याचं दुकान म्हणतात. मी ऐकलंय गो बोक्याचं दुकान, पण त्या एक्झॅक्टली बोक्याचं दुकान खय झाराप तिट्यावर खय असं तर मला माहिती नाही. म्हणजे त्या पलीकडे असं की ह्या साईडी कसा जी एका साईडिक बेकरी आहे त्याच्या बाजूक भाजीवाले बसतात थैसर खया काय? सिद्धेश दादा मागे काय आहे? मागे तो वॉलपेपर लावलेला मी. यशस्वी म्हणते तू बोल ना. अशोक दादा म्हणते मला तुमची मालवणी भाषा खूप आवडते. होय काय? थँक्यू अशोक दादा. मालवणी भाषा माझा जीव असा. योगेश दादा म्हणते आमचं कोकण म्हणजे स्वर्ग असा स्वर्ग. येस, कोकणात येऊन कोणाक नाही आवडायचा. इथं बाजूलाच ताई आहे त्या एक साताऱ्याच्या नाही लातूरच्या, तर ते आपण म्हणतात की मला कोकण खूप आवडतं. यशस्वी म्हणतात पहिल्यांदा होता आता नाहीसा झाला. हा हायवे झालो तेव्हा गेली असतली सगळी दुकानं. होय मा हायवे झालो तेव्हा सगळं गेलं असतला. ऐक ना यशस्वी, हे योगेश दादा आहेत ना ते कणकवलीचे ते आपल्या सिंधुदुर्गातलेच आहेत दादा. अशोक दादा नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यातील गाव माझे. येस, अशोक दादा आहेत नाशिक जिल्ह्यातील पाहुणं. वा वा वा. यशस्वी म्हणते नाही 90च्या दशकाचा. ओके 90च्या दशकाचा होता का? मस्त, भारीच. आपल्या काळातलो ना, म्हणजे माझं लग्न झाल्यावर पण ना मी पहिलो रस्तो माका अजूनही आठवता काय भारी होतो. म्हणजे कुडाळपासून जो सावंतवाडी पर्यंतचा रस्तो ना खूप भारी होतो. भारी वाटायचं म्हणजे चारी बाजूंनी झाडा होती आणि आता काय हायवे तापता नसतो. तर मी एक माझं गोष्ट सांगते मराठीतच सांगते म्हणजे सगळ्यांना कळेल. ते का आग लागली आणि जळला. ओके ओके. ताई साहेबांना सांग यवा कोकण आपलोच असा. होय होय होय. नाही दादा यशश्री पण कोकणातलीच आहे. झारापची आहे, झारापची. आम्ही सगळे कोकणातलीच, जास्त करून माणसं माझ्या कोकणातलीच असं. तर मला सांगायचं होतं की मी ना एकदा माझ्या आत्याकडे गेलेली राहायला. तर तिथं आत्याची म्हणजे पुतणी वगैरे होती ना, त्यांच्यासोबत मी कणकवली मार्केटमध्ये गेले आणि योगेश दादा तुम्हाला माहिती आहे ना कणकवलीत किती अशी ढोरं वगैरे गाय वगैरे असतात आणि रस्त्यावरच असतात त्या चालत, माहिती आहे ना. तर म्हणजे आता नाही 2015 12 13 मध्ये आणि मी गेलेली
कांद्या आणि बटाट्याचा असं बाहेर बाजार होता मंगळवारचा, तेव्हा सगळे म्हणजे असे बाजार भरलेला आणि ती काहीतरी बटाटे आणि कांदे घेत होती आणि मी तिथं उभी होती. पाठून गाय आलेली आणि गाय कशा असं डुलत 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 खूप मोठी होती अशी डुलत आणि आम्ही काही पाठी बघितलंच नाही आणि जी मी तिने धक्का दिला ती मी काय कांद्या बटाट्यातच पडली. तो कांद्या बटाट्यावाला इतकं हसायला लागला आणि मी जिच्या सोबत गेली ती पण हसायला लागली. मी कांद्याच पडून होती, कोणी उचललं पण नाही, कोणी उचललंच नाही मला. हे भगवान. आणि अगं मी तिला सांगते, अगं मला कांद्या बटाट्यातून उठताच येत नाहीये, उचल मला, उचल, हात तरी वगैरे. सगळे हसायला, तिथले आजूबाजूची सगळी माणसं हसायला लागली की गायच्या धक्क्याने मी कांद्या बटाट्यामध्ये पडली. तेव्हापासून मी कणकवलीला म्हणजे सहसा जात नाही बाजारात वगैरे, म्हणजे जाणं होतच नाही. पण लय, अरे बापरे, तो किस्सा माझ्या लाईफ मधला ना एक काय म्हणतात ते कॉमेडी किस्सा होता तो माझ्या लाईफ मधला. आणि कणकवलीत जर मी गुरंढोरं बघितली ना, सहसा जाणंच होत नाही. पण 5-6 वर्षांनी कधीतरी आता लग्न झाल्यानंतर गेली आत्याकडे वगैरे, तर कधी ढोरं दिसली मला की मला तेच आठवतं. योगेश दादा म्हणतायत नमस्कार यशस्वी ताई. यशस्वी ताई म्हणते नमस्कार. अशोक दादा म्हणते दाजी आणि ताई मुलं कशी आहेत? मस्त आहेत. काल खूप खेळली मुलं, नुसती रंगाने माखलेली. यशस्वी म्हणते अरे देवा, लय ग लय. तो मला किस्सा अजूनही आठवतो यार. हाच वारा खूप होतोय, येतोय. आता गरमी सुरू होणार. होळी संपली, गरमी सुरू इकडे जम्मूला. थंडी संपणार आता. मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. कोकणची प्रीती या चॅनलला डबल टॅप करा. क्या हुआ? क्या हुआ? तिन्ही हे झाले, 10 पूर्ण कंप्लीट केलं. ठीक आहे. खायचं फोन काय माझ्याकडे, ते घेऊ सांगितलेलं, घे. फटाफट कमेंट करा. अमोल कोलसे, हाय अमोल दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? दादा आधार कार्ड अपडेट केलात का अमोल दादा? आदिनाथ दादा नमस्कार, हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं. हॅपी होली. अमोल दादा जेवली का? नाही हो दादा, आता मिस्टर आले की जेवणार. आमच्याकडे आता रोमाट येऊन गेला. हा बारीच, मग मजा येते ना, बारीच. हॅपी होली, हॅपी होली. बुराना योगेश दादा म्हणते ताई कणकवलीत आलीस तर ये आमच्या घरी. हो दादा, नक्की नक्की. आली मी पाणी पिऊन. यशस्वी म्हणते होय, भारी मजा येते. हा, भारी मजा येते. अमोल दादा म्हणते हो हो केलंय मी आधार कार्ड, पण औरंगाबाद येते यार, संभाजीनगर येत नाही ना. ओके. ओके ओके. प्लीज सर्वांनी लाईक करा. अमोल दादा प्लीज लाईक करा चॅनलला. यशस्वी म्हणते योगेश दादा तुम्ही सुद्धा यूट्यूबवर आहात काय? हाय प्रेम,
नमस्कार, स्वागत आहे तुझं. प्लीज सर्वांनी लाईक करा माझ्या चॅनलला. शुभ शुभ दोपहर, शुभ दोपहर, शुभ दोपहर. अमोल दादा म्हणते आज काबर होतय, आज काबर होतय म्हणजे काय? नीलम वाघ म्हणतात हाय ताई. हाय नीलम ताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. नीलम ताई नक्की डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ आणि सध्या जम्मूला राहते तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील आहेत, नक्की पहा. वाव, मुंबईवरून आहात का? मुंबईला गरमी होते का ताई? इश्कवाला म्हणते असं का बरं होतंय, असं लिहायचं होतं त्याला. ओके, असं का बरं होतंय? का होत असेल तिथंच विचारायचं ना, त्यांनाच विचारायचं, जे अपडेट करतात ना त्यांनाच विचारायचं. हाय ओमी, वाशिमवरून बोलताय का? स्वागत आहे, स्वागत आहे ओमी दादा, नमस्कार. प्लीज लाईक करा चॅनलला, प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. हाय मानसी गो, काल लय मजा केलीस, बघितलंस ना किती मजा केलंय ती. मी असंच असे, माका सगळ्या गोष्टीत ना मजा करूची लय आवडतं. लय म्हणजे माका मी कोणतीही गोष्ट खूप एन्जॉय करतोय. यूट्यूब जर्नी पण मी तशीच एन्जॉय करतोय. टेन्शन नाही घ्यायचं कुठल्याही गोष्टीचा. टेन्शन घेऊन कोणती गोष्ट साध्य नाही होणार किंवा मजा येणार नाही ती करण्यात. मानसी बोलता होळीची. येस, यशस्वी म्हणते अजून एखादी गंमत असेल तर सांग. अजून सांगू का? हसणार नाही ना तुम्ही? हसणार नाही ना? हसायचं नाही कोणी हा मी सांगितली तर. कमेंट वाचते आणि सांगते. इश्कवाला म्हणतेच ना, का बरं होतंय, का बरं होतंय नाही पता. नीलमताई म्हणते हो खूप गरमी आहे. ओके नीलमताई, सध्या जम्मूला थंड आहे वातावरण, येता येतं या आमच्याकडे. अमोल दादा म्हणते विचारलंय मी, मग काय बोलले? मानसी बोलते लाईक केलंय गो, धन्यवाद मानसी, काळजी घे. यशस्वी म्हणते मेसेज गेला. यशस्वी तुझा मेसेजच दिसत नाहीये तर ना, भारीच. ओके, मी माझी ती एक गोष्ट सांगते हा, म्हणजे फनी आहे. हसायचं नाही कोणी, हसायचं नाही. अमोल दादा म्हणते तू जेवली का? नाही अमोल दादा नाही जेवली. मानसी बोलते इलय तुझ्याकडे हय गरम होता हा मरणाचो, गरमी होता मरणाची. ओके, हय मस्त असं जम्मूत वातावरण सध्या थंड असा. मार्च मेच्या नंतर लास्टला गरमी होणार. योगेश दादा म्हणते नाही ग ताई, कामामुळे वेळच मिळत नाही. ओके, म्हणजे योगेश दादांचं चॅनल नाही आहे असं म्हणतात दादा. आदिनाथ दादा म्हणते आम्ही अल्ल्यानगरकर, तुम्ही आम्ही कोकणकर. स्वागत आहे आदिनाथ दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आदिनाथ दादा. मानसी यशस्वी म्हणते ओके. मोल दादा म्हणते का बरं जेवली नाही? आता मिस्टर येणार ना दादा, मिस्टर आले की त्यांच्यासोबत जेवणार. अनुराग दादा म्हणते हॅलो ताई, जेवण झालं का? अनुराग दादा जेवण तर बनलंय पण जेवायचं आहे, या जेवायला सर्वजण. आज मी डाळ पालक बनवली आहे. योगेश दादा, यशस्वी ताई तू कुठे आहेस? तू आहेस का यूट्यूबला वर? यशस्वी तुला विचारतात योगेश दादा. अमोल दादा म्हणते कधी येणार ग? काय कधी येणार? मिस्टर माझे 3. जयाताई म्हणतायत हाय. हाय जयाताई, स्वागत आहे. हॅपी होली सर्वांना, हॅपी होली. यशस्वी म्हणते माझे पण आहे यूट्यूब, व्ह्यूज नाही आहेत. यशस्वी तू टाकत राहा ना, कोकणातलं टाकत राहा, काय नाही काय येणार आपोआप व्ह्यूज. हवं तर मी आहे तुला हेल्प करायला. आणि मी एक गोष्ट सांगते माझ्या लहानपणीची. मला असं वाटायचं की म्हणजे झाडाची पानं काही येणार नाही निघून, जी ती जेव्हा पिकतात ना तेव्हाच ती खाली पडतात.
तर मी काय केलं माहितीये, मी एका म्हणजे असं आंब्याचं झाड होतं आणि त्याचं खाली खाली पानं होती ना, त्याला मी असं धरलं आणि पूर्ण म्हणजे असं धरलं आणि स्वतःला असं खाली झोकून दिलं आणि जी पडली पूर्ण इथं रक्त बोंबाळ झालेलं लहानपणी. तर आई बोलली, पडली कशी? नाही, मी पानाला पकडून झोका घेत होती. आईने आणखी एक फटका लावला मला. म्हटलं अक्कल नाही तुला. आई ग. मिश्री, जेवली का तू? मिश्री. यशश्री म्हणते बघूया, सध्या वेळ नाही. ओके. मानसी बोलते, आमच्या इथे काल होती खेळून मुलगी घरी जात होती, पूर्ण रंगाने माकली होती, तिला कुत्रा चावला. ओ माय गॉड. घाबरला कुत्रा तो बघून. तो घाबरला म्हणून चावला असेल बाई. यशस्वी म्हणते हो मगाशी जेवण केलं. ओके, आज काय होतं ग यशस्वी? इश्कवाला म्हणते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह आवडलो तर एक लाईक नक्की करा. वा वा वा, मस्त. प्लीज मंडळी, ज्यांका माझं लाईव्ह आवडतं त्यांनी प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि लाईक करा चॅनलला. यशस्वी अजून मारायला पाहिजे होतं यार. चुप बैठो. माँ ने तो मुझे बहुत मारा है बचपन में. यशश्री हसते. भस्मा, हेलो भस्मा, स्वागत आहे. विजय चौधरी खानदेश, स्वागत आहे. विजय दादा, भस्मा दादा, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. करिश्मा कुंभारवाडी, हाय करिश्मा, कशी आहेस तू? स्वागत आहे. यशस्वी मध्ये मस्करी केली आहे, रागवू नकोस. नाही ग, नाही, मी नाही रागवणार. अमोल दादा म्हणते यशस्वी तू जेवली का तू? यशस्वी तुला अमोल दादा विचारतायत जेवलीस का? प्रज्वल दादा म्हणताय जय भीम म्हणतायत. प्रज्वल दादा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. कसे आहात तुम्ही सर्वजण? सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. करिश्मा कशी आहेस तू? जेवलीस का? जेवलाय काय गो करिश्मा? यशस्वी म्हणता मगाशी जेवण केलं मी. ओके ओके. आज काय स्पेशल होतं ता सांग मग. आज इश्कवला म्हणतात जिद्द असा तर रस्ता आपोआप सापडता. हार मानली तर जिंकायची संधी संपता. बरोबर, हार नाही म्हणायची. छोटा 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 पाऊल टाकत राहायचं. आज एक टाकला, उद्या 2 टाकू, परवा 3 टाकू, अशी करून आपण डोंगर चढू. अनुराग दादा म्हणते ताई आता खूप गरम होत असेल, ऊन पण खूप असेल ना? नाही, गरमी नाहीये. गरमी इकडे येणार जून मेच्या लास्टला इथं. अमोल दादा म्हणते काय भाजी खाल्ली तू यशस्वी? तू गो यशस्वी सांग गो अमोल दादांना काय भाजी खाल्लीस ती. यशस्वी म्हणते मी 5 मिनिटात लाईव्हला येते, थोडा वेळ थांब. ओके. किती वाजले? 15 मिनिटं थांबणार आहे मी, नंतर मिस्टर आले की बंद करणार, जेवणार. मी जाऊ का? नको ना रे यशकवाला, नको जाऊ. का चाललंस तू? काम आहे का तुला? इश्कवाला डोळ्यात डोळे भरून हाताला धरून घेणार का? लाडात गोड गोड बोलून मिठीत येणार का? साईराज ऐका ना, बोला ना. चांगलं बोलाल तरच मी ऐकेल, वाईट बोललात तर मी नाही ऐकणार, हाईड करणार. अनुराग दादा म्हणते बाबो म्हणजे कोकण कायम गरज असतो म्हणजे काय? इश्कवाला म्हणतात ना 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 ना. अमोल दादा ते आवाज खूप छान आहे तुझा. थँक्यू अमोल दादा, थँक्यू सो मच. चॅनलला लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. गारच बाबो म्हणजे कोकण कायम गारच असतो. कोकणात पण होते दादा गरमी. मी कोकणात नाहीये, ह्याला आहे, जम्मूला आहे. योगेश दादा आंबा काजू फणस हे खाण्याची मजा आमच्या कोकणातच असते. हो दादा, खरंय. योगेश दादा तुमच्याकडे काजू वगैरे लागले की नाही?
इश्कवाल्याला म्हणते कोकण नेहमी गारच असतो, पण सध्या वातावरण बिस्कटला ना, त्यामुळे मार्च पासूनच गरमी सुरू झाली आहे. अमोल दादा म्हणते केलं ना यार, केलं, थँक्यू थँक्यू. साईराज दादा म्हणतायत ऐक ना, बोला ना साईराज दादा. यशस्वी म्हणते मी आली आली मी आता बोल. ओके. अनुराग दादा बाबू म्हणजे कोकण कायम गारत असतो, गारवा असतो तिकडे. हा मस्त असतं कोकण, येऊन बघा. बाय बाय साईराज, बाय बाय. हाय हार्टेकर, कसे आहेस बाबा, किती दिवसातून अवतारलाय. हा आहेच कुठे हल्ली. अनुराग जम्मूला आहे का ताई आपण? हो दादा आम्ही जम्मूला आहे, त्यामुळे इकडे थंड वातावरण आहे सध्या. अनुराग दादा म्हणतात इश्कवला म्हणते चष्मा लावून लाईव्ह घेत जा. हा माझं डोकं दुखायला लागलंय. यशी त्यामुळे त्या रस्त्यामुळे नाही, आता गप्प बस तू. रस्त्यामुळे नाही, आता गप्प बस तू म्हणजे? त्यावेळी खूप मजा यायची. कधी? यशश्री तू कुठं गेली होतीस, काय करतेस? हा टक आय एम ता टक काय टक मॅम. ओके आय एम टकाटक मॅम. व्हेरी नाईस व्हेरी नाईस. अरुणा गो चष्मा घालून येते, मला दिसतच नाहीये काय बोलली ते. मेरा चष्मा तू किधर है भाई. परिणाम झाला माझ्या डोळ्यांवर. डोळ्यात डोळ्या धरून हाताला धरून घेणार का. मला काही मेसेज दिसतच नाहीत. रस्त्यामुळे थंडी नाही. ओके त्यामुळेच ते. अनुराग दादा म्हणते अचानक जम्मूला कसं काय ताई? अहो दादा मी जम्मूलाच राहते की, मी सांगितलेलं. मधू दादा म्हणते ओ पाहुणी नमस्कार, जय शिवराय. आम्ही नाशिकवरून. मधू दादा नमस्कार. हल्ली आलात नाही 2-3 दिवस तुम्ही, आणि तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय. हार्टेकर म्हणतोय मॅडम तुम्ही कशा आहात? स्माईल वरून तर तुम्ही एकदम टकाटकच असाल असं वाटत आहे. हा मी तर स्माईलच करून असते बाबा. बरं नसलं तरी स्माईल करत उठावं लागतंय, कारण किचन वाट बघते ना. भांडी कुंडी कचरा सगळी वाट बघत असतात माझी. टकाटक आहेत ते. मधू दादा म्हणताय लाईक डन. थँक्यू मधू दादा, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी लाईक करा ज्याने ज्याने नाही केलंय. काचा लावा ना, हे काय लावले काचा, नाही तर डोळे दुखायला लागलेले. अनुराग तुम्ही तर कोकणात राहत होता ना. अहो दादा अनुराग दादा मी कोकणातलीच आहे, पण मिस्टरांच्या कामामुळे आम्ही जम्मूला आहोत. मधुकर दादा म्हणते तुम्हाला पण होळीची कोटी कोटी शुभेच्छा पाहुणी. थँक्यू. यशश्री म्हणते ना काय नाही, घरी कोणीतरी आलेली ना, मग त्यांना पाणी द्यायला गेले होते. ओके शबय शबय मागा केलेले काय गो. शबय शबय. अनुराग म्हणते अच्छा ये बात है. ला ला ला. ताई आमची आंब्याची पहिली पेटी वाशीला केव्हाच गेली. दादा आम्हाला पण एक पेटी पाठवा ना. दादा पाठवाल का? मी पैसे देईन तुम्हाला. आम्हाला आंब्याची पेटी जम्मूला पाठवाल का? 10 पेटी. मग कशाचा विचार कर. जा कर जा. 10 क्वेश्चन करू ना. हो कर.
मला पण पाठवा ना. वाशीलाच काय पाठवता दादा? अनुराग धनंदे परत कधी येणार ताई मग इकडे कोकणात? मे महिन्यात येणार आहोत दादा. मे महिन्यात येणार मी. एक्झाम्स वगैरे आता चालू आहेत. परत नेक्स्ट सेशन सुरू होणार. म्हणजे आता मुलगी तिसरीत आहे ना, मग ती चौथीत जाणार. मग नेक्स्ट सेशन सुरू होणार. परत एक एक्झाम होणार, मग आम्ही येणार. वाटसरूंना पाणी द्यायचं काम करत होती. हा यार, हे तर करायलाच पाहिजे. पटापटा कमेंट करा मंडळी, पटापटा कमेंट करा. कोकणची ताई, कोकणची प्रीतिया या चॅनलला तुमच्या फॅमिली कोकणच्या प्रीतियाला घेणार का? हाय प्रियांका ताई, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? अमोल दादा म्हणते यशश्री सोबत बोलत नाही ग. यशश्री बोलत नाही ग. अगं यशश्री, तू बोलत नाही का ग अमोल दादांशी? मस्त. आज काय बनवलं जेवण? प्रियांका ताई, मी बनवलं आहे दाल, काय ते दाल, पालक डाळ आणि राईस, पापड आणि भाजी. इश्कवाल्याला म्हणते पहिल्याच नजरेत गार पाचत वार झालंय थेट, कर 2चं 4 उडवूया, 12 ठरवूया भेट. लय भारी. नग नग नग. प्रियांका ताई, चॅनलला नक्की जॉईन व्हा. यशस्वी म्हणते वालीची भाजी आणि डाळीची आमटी. वा वा वा, लय भारी गो, लय भारी. प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. पटापट लाईक करा मंडळी. त्याच गाण्यातलं आहे की पांडू? मला येत नाही रे हे गाणं. हा, पहिल्यात नजरेत गार पाजत वार झालया थेट, कर 2चं 4 उडूया, 12 ठरवूया भेट. असंच काहीतरी आहे ना. तूच खा यशश्री. अमोल दादांना आवडत नाही वाटतं वालीची भाजी. जेवले सुद्धा. ओके, पटापटा कमेंट करा यार, पटापटा कमेंट करा. लवकरात लवकर. 15 मिनिटं आपण आता लाईव्ह घेणार आहोत फक्त. कुण्या गावाचं आलपाखरू, कुण्या गावाचं आलपाखरू, बसलई जो मात, ती खुदू खुदू हसतई गालात. अमोल दादा म्हणताय औरंगाबाद. ओके. विकी दादा म्हणतायत वा वा, क्या बात है. धन्यवाद विकी दादा. विकी भाई नमस्ते, बहुत दिनों के बाद आप इधर पधारे हो. आपको हैप्पी होली की मुबारक हो. विकी दादा, आप तो हमें भूल ही गए. कोकणची ताईला कोकणच्या प्रीतियाला विसर गए आप. विसर गए आप हमारे कोकण की प्रीति को आप भूल गए. विसर गए. इश्कवाला लो म्हणतोय तुझ्या फॅमिलीत फणसवाल्यांना घेणार का? एकतरी गाणं सुरात तालात बोल. नाही येत मला कुठलंच गाणं, नाही येत. योगेश ताई, तुझा पत्ता दे, पेटी पाठवून देतो. बहिणीपेक्षा पैसा मोठा नाही ताई. पण ती जम्मूला येईल का पेटी एवढ्या लांब? विकी दादा भावाचा जॉब आहे, माहित आहे तुला? गाणं बोलतेस की रिंगटोन? काय समजत नाही. ही रिंगटोन आहे.
ए झेमनिया ये झेमन्या झेमन्या है झेमन्या झेमण्या आला का? यशस्वी मध्ये सांगितले ना मगाशी देवीचा रोंबाट यायचं होतं म्हणून लवकर जेवली. ओके. अमोल दादा म्हणते कल्याण मुंबई. हॅलो अमोल दादा, नमस्कार, स्वागत आहे. कल्याण वरून बोलताय, कोकणातले आहात का? शिवाजी दादा म्हणतात हाय. हाय शिवाजी दादा, नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अमोल दादा, शिवाजी दादा, नक्की चॅनलला माझे जॉईन व्हा आणि चॅनलला लाईक करा, डबल टॅप करा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. शिवाजी दादा नमस्कार ताई, तुमचा चष्मा मिळेल का म्हणा मला. दादा चष्मा नको ना मागू, एकच आहे माझ्याकडे, मला एकच भेट दिला माझ्या पप्पांनी. हरवला ना तर माझे पप्पा मला ओरडणार. प्रशांत सावंत म्हणतात हाय प्रशांत दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही आणि कुठून आहात प्रशांत दादा, नक्की सांगा. अमोल दादा म्हणते नाही ताई, मला अहिल्यानगरचं आहे मी. ओके, अहिल्यानगरचे आहात का? खूप खूप स्वागत आहे. मी कोकणातली आहे आणि कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या जम्मूला आहे तर इकडचे पण टुरिस्ट प्लेस आहेत, नक्की पहा आणि चॅनलला जॉईन व्हा. माझं रोज लाईव्ह असतं. प्रशांत दादा आणि अमोल दादा, मी तुम्हाला सर्वांना सांगते प्लीज चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी, जर तुम्हाला आवडत असेल तर माझं लाईव्ह. अमोल दादा म्हणतात हीच आहे रिंगटोन झाकण झुकल्या. झाकण झुकल्या म्हणजे काय? शिवाजी दादा रडू नको बाळा, मी दुसरा चष्मा घेतो. मजा आली बाबा, मजा आली. थँक्यू शिवाजी दादा. तुम्ही दुसरा चष्मा घ्या. हा मी नाही देणार. प्रशांत दादा गोव्यावरून आहात का? वा वा वा. मी पण जवळचीच आहे, मग मी सिंधुदुर्गातली. स्वागत असं तुमचा प्रशांत दादा, कोकणातलेच असं आहे. मग मालवणी तर नक्कीच येत असतली तुमका प्रशांत दादा. यशस्वी म्हणता आपल्या कोकणचा मोठेपण आणि गर्व असायलाच पाहिजे. मग काय, कोकण आपलो असा. कोकण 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 कोकण. वैजेश शिंदे हाय ताई म्हणतात. हाय वैजेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही आणि कुठून आहात, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा जेणेकरून माझं रोज लाईव्ह येतं तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. शिवाजी दादा म्हणते दुसऱ्या चष्मा घेतो म्हटल्यावर बाळ हसायला लागलं. हो, मला ना माझा चष्मा खूप आवडतो. जर कोणी घेतला ना तर मला ना ललायला येईल आणि माझे पप्पा मला धपके घालतील. हो शिवाजी दादा, हे बघा माझं लायसन वाटत नाही का मी कॉलेज गर्ल आहे का? तुम्ही मला विचारताय लग्न झालंय का? हे बघा. यशश्री हसते. वैजेश दादा म्हणते ताई मी चिपळूण वरून. अरे वा, माझ्या मिस्टरांचं पण मामाचं गाव चिपळूणच आहे. स्वागत आहे वैजेश दादा, खूप खूप स्वागत आहे. मी पण कोकणातलीच असं, मी कोकणातलीच आहे वैजेश दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. यशस्वी म्हणते तू कॉलेज गर्ल दिसतेस. अपमान, गोड अपमान माझा. खोटं खोटं नुसती तारीफ करतात ही लोक. वैजेश दादा म्हणते कोणतं काय ते तिवरे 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 आहे तिवरे. यशस्वी म्हणते म्हणून त्यांनी विचारलं असेल. हा, माझं लायसन दिसलं नाही ना, असं लायसन दिसायला पाहिजे सगळ्यांना तरच. लायसन लपून ठेवलं आम्हाला काय कळणार, ते पण आहेच. पण ही काय टिकली आहे ना दादा, आताच्या पुरी टिकली लावत नाही. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, प्लीज लाईक करा पटापटा सर्वांनी.
फक्त 5 मिनिटं राहिली आहेत, आपलं लाईव्ह संपणार आहे. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं, चॅनलला जॉईन नाही झाले, त्यांनी प्लीज जॉईन व्हा, जेणेकरून आपलं पुढचं लाईव्ह तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ओके, तुमच्या बाजूला आहे का, म्हणजे तिकडच्याच गावचे आहेत का? ती व्याग्रांबरी देवी माहिती आहे ना दादा तुम्हाला? ते मंदिर आहे व्याग्रांबरी देवीचं, ते मला खूप आवडतं यार, काय भारी वाटतं ते. यशस्वी म्हणते ती मी पण लावते. हो, होय दादा, माझंच चुकलं बाबांनो, माझी चूक. ओके, नो कमेंट. लावते रोज, पण आज विसरली. नका मला बोलू, सगळ्यांनी नुसती ओरडतात सगळी माणसं मका. बाय रुद्रा तुपे, बाय. अब कमेंट नहीं करने का तू, इश्क वाला. शिवाजी दादा म्हणते टिकली तर टिकली, नाही तर खुकली, सिंदूर लावत जा. येस, सिंदूर लावत जाते. यशस्वी हसते. आदित्य दादा, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग पोरी? माझं आहे नाव कोकणची प्रीतिया आदित्य. काय पण लोक ना कमेंट करत राहतात मला, फालतू लोक काय पण बोलत बसतात ना. मगाचा आलेला तो, त्याला हाईडच करून टाकलं मी. नीट बोलायला काय होतं है ना माणसांना. आता तरी होय ताई, मला माहिती हाय. ओके वैजेश, तुला माहिती आहे का? तुमच्या जवळच आहे असेल मग ते, तुम्ही जात असाल ना त्या मंदिरात. वैजेश दादा, तुम्ही जात असाल ना मंदिरात त्या व्याग्रांबरी आईच्या. आदित्य दादा कुठं गेलाय? इश्कवाला लो, आता कोण तडमडलं? मला मॉडरेट बनव सांगतोय तर ऐकत नाही. सर यार, मला ना असं सध्या जोपर्यंत माझं चॅनल मॉनिटाईज होत नाही तेव्हापर्यंत मला हा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. मी तुला नक्की बनवेन मॉडिटेटर. म्हणायलाच येत नाही तर तुला कसं बनवू? तू सिंधुदुर्गातली कुठची मंदिरं बघितलीस? म्हणजे मी जिथं राहते, सासर आणि माहेरचं, बस एवढीच, बाकी कुठे गेलीच नाही. मॉडिरेटर. ओके ओके. योगेश दादा म्हणते ताई, वाईट कमेंट करणारा कोण होता तो? त्याला कणकवलीचा इसका दाखवू का? दाखवा सगळ्यांना दाखवा. लय डॅम्बिस माणसं असतात, म्हणून तर मी सबस्क्रायबर मोड ऑन ठेवते. जे चांगले असतात तेच बोलतील, बाकीचे जातील. प्लीज वैजेश दादा, चॅनलला जॉईन व्हा आणि कमेंट करा. बोला की तुम्ही वाईट कमेंट करतात म्हणून मी सबस्क्रायबर मोड ऑन केला. यक्षिणी मंदिर बघितलंय, दत्त मंदिर बघितलंय, आमच्या गावचं ह्याचं अनावदाबाचे वाडीमधलं रामेश्वर मंदिर बघितलंय, ओरसमधलं रवळनाथ मंदिर बघितलं. आणि एवढीच बघितले. आणि जम्मूमधलं नाही सांगते. नको शिव्या नको दादा. ते असे वागले म्हणून आपण नाही वागायचं असल्यांना. जगन्नाथ मंदिर नाही बघितलं का? नाही ग, मी नाही बघितलंय. अगं सांगते काय, मी तुला सांगते, माझं ग्रॅज्युएशन 2015 मध्ये झालं.
8-9 महिने जॉब केला आणि लग्न झालं. मी त्याच्यानंतर कोकण सोडलं. ते बाकी आउट ऑफ महाराष्ट्र मी सगळं बघते, पण मला महाराष्ट्रातलंच बघायला भेटत नाहीये. जेव्हा आम्ही गावी जातो तेव्हा कुठेतरी गेलो तर, नाही तर ते पण नाही होत ग. मिस्टरांची नोकरीच अशी आहे की आम्हाला फिरायला भेटत नाही ग. सिंधुदुर्गातला नाही ग, मी नाही बघू. एक गारानं काय घालू? वैजेश दादा, होय मला सर्व माहीत आहे. ओके ओके वैजेश, खूप छान. ये सिंधुदुर्गात, ये कधीतरी फिरायला. ओके. योगेश दादा म्हणते ताई तू इंस्टाग्रामवर आहेस का? हो योगेश दादा, इंस्टाग्रामवर आहे, फेसबुकला पण आहे. नक्की फॉलो करा मला तिथं. माझ्या चॅनलची डिस्क्रिप्शन लिंक माझ्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि माझं दुसरं पण एक चॅनल आहे ज्यामध्ये मी कॉमेडी व्हिडिओ बनवते माझे स्वतःचे. तर तिन्ही चॅनलचे लिंक माझ्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, जाऊन चेक करा. तर आता मी लाईव्ह संपवते मंडळी. उद्या आपण भेटू नक्की. बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय. टेक केअर. सारिका गोसावी, हाय ताई, कशी आहेस? हाय सारिका ताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कशा आहात सारिका ताई? खूप दिवसांनी लाईव्ह आला तो. वैजेश दादा म्हणतोय तुम्ही ताई लहान हाय. लहान म्हणजे यशस्वी म्हणता इतक्या लवकर चाललंस? हा ना गो, आता योग झाले तेंका. आता जेवण जरा गरम करते ना, योग झाले. यशोदा, मी कोकण सोडून संपूर्ण महाराष्ट्र फिरलो, पण ठीक आहे लाईव्ह संपवा. ऐक ना, बोल ना भावा. योगी, उद्या ताई, उद्या पालखी घराशी येणार आहे, तेव्हा मी गारानं घालतोय. माझ्या ताईचा चॅनल लवकरात लवकर मोनो होऊ दे. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. नक्की नक्की दादा, खरंच थँक्यू सो मच. नक्की घाला हा. इश्क, मी गारानं घालतो, तू फक्त भय महाराज बोल. ओके ओके, चालेल. हा एक प्रोग्रेस करून बोलूया, बघूया. सिंधुदुर्गात पण एक वैजेश दादा म्हणतात मी 43चा आहे. ओके, मी 32. म्हणून मी सर्वांनाच दादा म्हणते. यशस्वी म्हणते सिंधुदुर्गात पण एक जगन्नाथ मंदिर आहे का? आहे. ओके, मी नक्की बघेन. हा, कुठे आहे, लोकेशन कुठे आहे मला नक्की सांग. गॉडफादर म्हणते डॅमेज माणसं. दादा आम्ही डॅमेज नाही आहोत, शादी बोली आहोत. स्वागत आहे गॉडफादर दादा. 32. म्हातारी झाली आता मी. असा सगळे असा गाराणं घालव सुरू झाला. महाराजा एकच गाराणं आहे, जो कोणी वाईट कमेंट करेल त्याचं टकलं पडू दे रे महाराजा. होय महाराजा. आणि जो चांगला शब्द टाकेल त्याच्या आयुष्यात सुख समाधान भरू दे रे महाराजा. होय महाराजा. यशस्वी म्हणते तू मला भेट, मग तुला सांगते. काय ग, काय सांगते तुम्हाला? हा चालेल चालेल. हा, हे ना लोकेशन नक्की सांग, भेटेन मी तुला. वैजेश दादा म्हणते तुम्ही या गावी. हा, माझं लग्न झालेलं ना तेव्हा मी गेलेली चिपळूणला, त्याच्यानंतर जायलाच नाही भेटलो. मला पावसात जायचंय, तिवरे पावसात कसं दिसतं ते बघायचंय. गॉडफादर दादा हसताय तुम्ही. अशोक दादा पण हसतायत. गॉडफादर दादा, ती लोकेशन, यशस्वी म्हणते ती लोकेशन. एक मिनिट. अरे भैया,
ओके लो ओके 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 यशश्री गॉड फॉर द एक आंखों से क्या देख रहे हो. मी स्वाती महाराष्ट्रातली. अगं ताई जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र स्वाती ताई. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. स्वाती ताई तुम्ही कुठल्या. स्वाती ताई मुंबईतली आहे. इश्कॉललो म्हणते महाराजा जो लाईक न करता पळे त्याचा नेट स्लो होऊ दे. ते फक्त ना. नेट स्लो होऊ दे. पटापटा लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले ना त्यांचा नेट स्लो होताला. पटकन लाईक करा म्हणजे फुल चलताला. आणि जो लाईक करून जाईल त्याचा मोबाईल नेहमी फुल नेटवर्क दाखवू दे रे महाराजा. होय महाराजा. स्वातीताई म्हणतात अगं ताई मी नागपूर साईड. ओके ओके सॉरी सॉरी सॉरी. यशश्री म्हणतात 18 नंबर लाईक. म्हणजे यशश्री तू 18 नंबरला लाईक केलेलंस. ओके पटापटा सर्वांनी लाईक करा. ताई मी तू सिंधुदुर्गात कधी येणार आहेस. दादा मे महिन्यात. मे महिन्यात मी येतलोय. मी स्वाती म्हणते अगं ताई मला विसरलीस तू. नाही गाव थोडंसं विसरायला जातं ना. प्रत्येकाचं लक्षात नाही राहत ना. सॉरी. तुला नाही विसरली आहे मी. पाटी पाटी लिहितच ना. अरे बाबा माझ्या किती पानं घेतलीस ही. एवढ्या ह्याच्यासाठी ह्याच्यात 2-2 क्वेश्चन बसावे होते. चल जा सोडव. आता पाटी पाटी सोडव त्याच्या. मग चेक करू बरं पडतलं. चल पाटी पण सोडव. अजून रवली आहेत ना 4 ते त्याच्या पाटी सोडव. पण 6वी आता आम्हाला 5 मिनिटाचा ब्रेक घेऊ. नको नंतर घे. दीपा दीपा म्हणतात ये हिरोईन कुडाची. येस मी हिरोईन कुडाची आहे. इश्कॉल एकच गाणं आहे. ही लाईव्ह पाहणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढू दे रे महाराजा. होय महाराजा. यशश्री म्हणते मानगाव कुंभारवाडी. अगं माझं सगळं सांगत बसू नको ग. कितने लोग हैं भेज के. अगं ताई मी फक्त नाव चेंज केली. ओके लाईक कमेंटचा पाऊस पडू दे रे. आणि चॅलेंजचे व्ह्यू दिवसेदिवस वाढू दे रे महाराजा. होय महाराजा. दही सगळ्यांना सांगा बाहुल्या पाठवू नका. वॉच टाइम कमी होतो. हो का प्लीज यार कोणी बाहुल्या बिवल्या पाठवू नका. वॉच टाइम कमी होतो. यूट्यूबची काय काय लक्षणं आहेत बाई कळत नाही. सुप्रिया दीदी हाय. थँक्यू लाईक डन केल्याबद्दल. सुप्रिया दीदी लाईक डन केली थँक्यू. इश्कॉल मध्ये मानगाव तर रायगड मध्ये असं जाऊ दे. आता काय विचारू नका मग कोणी. कसा आहे. जेवण झाले. जेवण नाही झाले. आता मिस्टर आले. आता आम्ही जेवते. महेंद्र दादा म्हणतात हाय हाय महेंद्र दादा. प्लीज सर्वांना स्वागत आहे सर्वांचं. आता मी लाईव्ह संपवते. बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी. टेक केअर. उद्या भेटूया आपण. मग जाऊ का आता. हो यशश्री बाय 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 सर्वांना. सुप्रिया दीदी बाय बाय. टेक केअर.